नमस्कार. किती प्रेम आणि आदर आहे ना ह्या नमस्कारामध्ये. हीच आपल्या देशाची भारतीय संस्कृती आहे. आणि आता सगळेजण समोरासमोर आले ना की सगळ्यांना नमस्कारच करतात. आणि आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, मस्तपैकी पाऊस पडतोय आणि दुपारचा गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत काहीतरी एखादा मस्त पदार्थ आणि तो पण चमचमीत आणि स्वादिष्ट. बरोबर, आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेगावची अगदी फेमस कचोरी आणि अगदी सोप्या पद्धतीने. पण हे सगळं करण्यापूर्वी आपल्याला काय करायला पाहिजे? स्वच्छता राखायला पाहिजे. किचनमध्ये जाण्याच्या अगोदर आपल्याला खूप स्वच्छता बाळगावी लागते. त्यासाठी आपल्याला काय करायचंय? सुरुवातीला आपण स्वच्छ हात धुवायचे. चला तर आधी हात धुवूयात. तुळस ही आयुर्वेदात मोठ्या प्रमाणावर तिच्या प्रतिजैविक गुणधर्मासाठी वापरली जाते. त्यासोबत हिमालय विज्ञान शक्तीच्या आधारे 99% प्रत्येक धुण्यात किटाणू मारते किंवा मारण्यास मदत करते. हा एकदम असा मस्त तुळशीचा स्मेल आहे याला. आणि म्हणजे ह्याच्यामध्ये तुळस आहे. तुळस म्हणजे काय, आपल्याला सर्दी खोकला झाला आणि काढा आपण घेतो त्याच्यामध्ये 4 ते 5 पानं आपण तुळशीचे घालतो. त्याचप्रमाणे आपल्या हातामध्ये काही आपण भाज्या वगैरे साफ करतो किंवा आपण काही काम करत असतो तर आपण तुळशीच्या ह्याच्यामुळे हात धुतल्याने काय होते, ते निर्जंतुक होतात. आणि ह्याचा स्मेल इतका छान आहे की ओरिजिनल तुळस ह्याच्यामध्ये आहे. तर खूप छान असा हा हँडवॉश आहे. तर तुम्हाला हा जर हँडवॉश ट्राय करायचा असेल तर ह्याचं नाव आहे हिमालय प्युअर हँड्स तुलसी प्युरिफाईंग हँडवॉश. तर हा नक्की वापरून बघा. माझे हात धुवून झालेले आहेत. आता मी वळते रेसिपीकडे. शेगाव कचोरी करायला सुरुवात करूया. आपण इथे घेतोय 1.5 कप मैदा, त्यात अर्धा कप चण्याचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ, मीठ चवीप्रमाणे आणि 1/4 कप घेतलं इकडे मी तेल. आणि जर वाटलं तर मी पुन्हा जास्त तेल घालणार आहे, पण सध्या मी एवढंच घेतले. हे सगळं मिक्स करायचंय. आणि हे बघा इकडे असा मुटका वेळा जातो ना, म्हणजे एवढं तेल आपल्याला सफिशियंट आहे, अजून लागणार नाहीये. आता हे अजून थोडंसं मिक्स करूया. ह्यात पाणी घालूया आणि मळून घेऊया. अजून थोडंसं पाणी घालूया. हे छानसं मळून झालेलं आहे. हे म्हणजे आपण नॉर्मल जे चपातीचं पीठ म्हणतो तर तसंच मळायचं आहे. पुरीसारखं घट्ट मळायचं नाहीये आणि अगदी मऊ पण नाही मळायचंय. तर हे मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण कपडा ठेवूया एक. हे झाकून ठेवायचंय. आता मी हात धुवून येते. आणि आता आतलं सारण करूया. गॅस सुरू करूया. आता आपण इथे घेतोय 2 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया 1 हिरवी मिरची आपण घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतली होती. त्याच्यानंतर आलं लसूण तुम्ही इथे क्रश घेतलं तरी चालतं, पण मी इथे ग्राइंड करून घेतलेलं आहे. 1 टीस्पून आहे. इकडे मी एक ड्राय मसाला घेतलेला आहे. ह्याच्यात 1 टीस्पून जिरा आहे, 1 टीस्पून धणा आहे आणि 1 टीस्पून बडीशोप आहे. जाडसर वाटून घेतलेली आहे, ती घालायची ह्याच्यात. आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यात घालूया 3 टेबलस्पून चण्याचं पीठ. 3 ते 4 घाला. तुम्हाला जितक्या कचोऱ्या करायच्या त्याप्रमाणे ते घालायचं. आणि आता हे छान असं भाजून घेऊया. छान भाजलं गेलं पाहिजे. आता ह्यात आपण थोडंसं पाणी शिंपडणार आहोत, हलकासं. आणि आता आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. तुम्हाला त्याच्यात साखर घालायची तुम्ही घालू शकता, मी घालत नाही. झाकण द्यायचं आणि 5 मिनिटं वाट बघायची. 5 मिनिटं झालेली आहे. गॅस बंद करायचंय आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे, त्यासाठी आपल्याला वाट बघायची. हे थंड झालेलं आहे मिश्रण. आता आपण काय करूया, ह्याचे गोळे करून घेऊया आधी. आता ह्यात मी नुसती हिरवी मिरची टाकली, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता. आता आपण कचोऱ्या करून घेऊया. ह्याची अशी पारी बनवायची आहे, जशी आपण मोदकाला बनवतो तशी. ह्याच्यामध्ये घालायचे.
अशा प्रकारे बाकीच्या पण मी करून घेते. आपल्या कचोऱ्या भरून झालेल्या आहेत. आता आपण गॅस सुरू करूया आणि एकीकडे कचोऱ्या लाटून घेऊया. आता आपण लाटून घेऊया. अगदी अलगद लाटायचे आहेत. आता आपण ह्या सगळ्या तळून घेऊया. ही तळून झालेली आहे. आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीच्या पण तळून घेऊया. गरमागरम शेगाव कचोरी तयार आहे. आपण आपल्या स्वयंपाकघरात नेहमी स्वच्छता बाळगत असतो, पण यापुढे तुम्हाला लक्षात ठेवायचंय, तुम्हाला वापरायचंय हिमालया प्युअर हँड तुलसी प्युरिफाईंग हँड वॉश. आणि अशा छान छान आणि नाविन्यपूर्ण रेसिपीसाठी तुम्ही काय करायचंय, बघत राहायचंय रुचकर मेजवानी.